2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी माहिती समोर आलेली आहे। आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता आणि या अंतिम दिवशी वेंगुर्ला तालुक्यातील आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आपला उमेदवारी अर्ज आहे तो मागे घेतल्याची मोठी बातमी आता समोर येते। 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याचा वेळ होता आणि शेवटच्या काही 15 मिनटं 10 मिनटं शिल्लक असताना जे सूचक होते जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचे प्रशांत खानोलकर यांनी त्या ठिकाणी अर्ज सादर केला आणि हा उमेदवारी अर्ज त्यांनी मागे घेतलेला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी ही जी माहिती आहे ती समोर येते। ज्यावेळी जिल्हा परिषदची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली होती त्यानंतर कार्यकर्त्यांनीच या ठिकाणी आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून मनीष दळवी फिक्स असल्याचे बॅनर या ठिकाणी किंवा पोस्टर लागलेले होते आणि यानंतर त्या ठिकाणी मनीष दळवी यांनी उमेदवारी अर्जसुद्धा आपला दाखल केलेला होता आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून आणि त्यानंतर आज मात्र अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेतलेला आहे। मोठी माहिती समोर येते आहे। जिल्ह्यातून या ठिकाणी मनीष दळवी यांनी अर्ज दाखल केल्यानंतर अजूनही काही अपक्षांनी अर्ज दाखल केलेले होते, मात्र अजून कोणी अर्ज आपले मागे घेतलेले आहेत याची माहिती तहसीलदार यांच्याकडून थोड्याच वेळात प्राप्त होणार आहे। मात्र जी माहिती मिळालेली आहे अधिकृत माहिती त्याच्यानुसार जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आपला अर्ज मागे घेतलेला आहे। त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकलेला नाही। दरम्यान कार्यकर्तेसुद्धा संभ्रमात आहेत की त्यांनी असा निर्णय तडकाफडकी निर्णय का घेतला, तसंच कार्यकर्त्यांना सुद्धा याचं नेमकं कारण काही माहीत नाही आहे। निश्चितच त्यांच्याकडे लवकरच त्यांच्याशी संपर्क झाल्यानंतर नेमकं काय कारण आहे हे समजू शकणार आहे। ते पुढे पत्रकार परिषद घेऊन आपली काय भूमिका आहे ती जाहीर करतील का हे सुद्धा पुढील वेळात स्पष्ट होणार आहे। मात्र आत्ताची ही मोठी बातमी समोर येते की जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेतलेला आहे। वेंगुर्ला तालुक्यात एकमेव बलाढ्य असे समजले जाणारे दळवी यांची उमेदवारी ही आडेली मतदारसंघातून होती आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांचा सुद्धा उत्साह पाहायला मिळत होता त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किंवा त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर। मात्र या ठिकाणी आता उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी सुद्धा दिसत आहे। नेमकं अर्ज मागे घेण्याचं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही। कार्यकर्तेसुद्धा संभ्रमात आहेत, त्यांनासुद्धा यामागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही। मात्र थोड्याच वेळात किंवा त्यांच्याशी संपर्क झाल्यानंतर नेमकी काय भूमिका आहे, नेमकं काय कारण आहे हे स्पष्ट होणार आहे। मात्र ही राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी मोठी माहिती समोर येते आहे। कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला।